जीवनात आपण जेव्हा सर्व काही गमावतो तेव्हा फक्त उरते ती आशा। या आशेच्या जोरावर अनेकांच्या आयुष्याला तलाठणी मिळाली आहे। आज आपण अशाच एका तरुणाची यशोगाथा पाहणार आहोत की ज्याने एकेकाळी गोव्याच्या समुद्रकिनारी शेंगदाणे विकले, मात्र आज तो त्याच साता समुद्र पार असलेल्या ब्रिटिशांच्या आर्मीत काम करतोय। पंचवीस वर्षापूर्वी कर्नाटकच्या कोप्पल जिल्ह्यातील शहापूर या गावात गोपालचा जन्म झाला। तीन बहिणी, एक भाऊ आणि आई वडील अशा पाच जणांचं हे गरीब कुटुंब। गोपाल या सर्वांमध्ये लहान होता। घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यानं कामाच्या शोधात ते गोव्यामध्ये स्थलांतरित झाले आणि छोट्या मोठ्या कामांना सुरुवात केली। गरिबीचे चटके सोसत असतानाच गोपालला मोठा धक्का बसला। काही दिवसातच त्याच्या आई वडिलांचा मृत्यू झाला, त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली। त्यानंतर गोव्यातील समुद्रकिनारी गोपालनं शेंगदाणे विकण्याचं काम सुरू केलं। एके दिवशी एका ब्रिटिश दाम्पत्याची नजर गोपालवर पडली। ब्रिट स्कॅरोल आणि कोलिन हन्सून असं त्यांचं नाव। त्यांनी गोपालला जवळ बोलावलं आणि त्याच्या परिस्थितीची विचारपूस करून त्याला आर्थिक मदत केली। गोपाल जेव्हा 19 वर्षाचा झाला तेव्हा ब्रिटिश दाम्पत्याने त्याला दत्तक घेतलं आणि इंग्लंडला सोबत घेऊन गेले। गोपालला क्रिकेट प्रशिक्षणासाठी तेथील आर्मीच्या अकादमीत दाखल केलं। गोपालनं आपल्या खेळाची चुणूक दाखवत तेथील अधिकाऱ्यांना देखील प्रभावित केलं। त्यामुळं लष्करातील एका अधिकाऱ्यानं आर्मीत भरती होण्याचा त्याला सल्ला दिला आणि गोपालनं त्या संधीचं सोनं केलं। ಕಡುಬಡತನದ ಬಂದವರು, ಅವನು ಅನರಕ್ಷತ ಅಕ್ಷರಸ್ಥನಲ್ಲ, ಉದ್ಯೋಗಕ್ಕಾಗಿ ಹೊಟ್ಟೆಪಾಡಿಗಾಗಿ ಗೋವಾ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಹೋದವರು. ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎರಡು ವೃದ್ಧ ದಂಪತಿಗಳು ಅವನ್ನ ಆಕರ್ಷಿತರಾಗಿ ಅವನಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ದತ್ತು ತಗೊಳ್ಳೋ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದರು. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರ ತಂದೆ ತಾಯಿ ಒಪ್ಪಿ ಅವ್ರ ದೇಶಕ್ಕೆ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ರು. ಅವ್ರ ದೇಶಕ್ಕೆ ಹೋದ ಮೇಲೆ ಅವನು ಅಲ್ಲಿಯ ಪ್ರಜೆ ಆಗಿ ಅಲ್ಲಿ ಪ್ರಜೆ ಆ ದೇಶಕ್ಕೆ ಸರೆಂಡರ್ ಆಗಿ ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಯೋಧನಾಗಿ ಇವತ್ತು ಕಾರ್ಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರಿಗೆಲ್ಲ, ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆಲ್ಲ, ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ಪಡ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಇದು ಸಂದರ್ಭ ಇದು. गोपालनं आपला संसार आता इंग्लंडमध्येच थाटला आहे। तेथील जास्मिन नावाच्या मुलीसोबत त्यानं लग्न केलं। गोपालला डेझी नावाची छोटी मुलगी देखील आहे। असे असले तरी गोपाल आपल्या मायभूमीला विसरला नाही। तीन वर्षातून एखादी तरी भेट तो आपल्या शहापूर गावी देत असतो। ಭಾಳ ಹೆಮ್ಮೆ ಅನ್ಸುತ್ತೆ ಅವ್ರ ವಿಷಯ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ. ಅವನು ಇಲ್ಲಿಂದ ಭಾಳ ಕಡು ಬಡತನದಿಂದ ಬಂದ. ಗೋಪಾಲ್ಲಾ ಬ್ರಿಟಿಷ್ ಆರ್ಮಿಚಾ ಗಣವೇಶಾತ್ ಪಾಹುನ್ ಗಾವಕರ್ಯಾನ ಖೂಪ್ ಆನಂದ ಹೋತು. ಗರಿಬಿಚಾ ಪರಿಸ್ಥಿತಿತೂನ್ ಗೋಪಾಲ್ಲಾ ಮಿಳಾಲೆಲ ಯಶ ಪ್ರೇರಣಾದಾಯಿ ತರ ಆಹೆಚ್, ಪಣ ಗಾವಖೇಡ್ಯಾತಿಲ್ ಗರಿಬ್ ತರುಣಾಂಚಾ ತೋ ಆದರ್ಶ ದೇಖಿಲ್ ಆಹೆ. ಬ್ಯೂರೋ ರಿಪೋರ್ಟ್, ಇಟಿವಿ ಭಾರತ್. अधिक बातम्यांसाठी लॉग इन करा ई टी व्ही भारत.